नमस्कार, मराठी गार्डनर या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत। आज आपण आलो आहेत कुडाळ तालुक्यातील श्री नर्सरी येथे। श्री नर्सरी ही खूप प्रसिद्ध नर्सरी आहे आणि तिथे मुंबई गोवा हायवेवरून जाणारे बहुतांश पर्यटक आहेत ते इथे भेट देत असतात। तसेच कुडाळ तालुक्यातील ही बरेच लोक आहेत ते या भागामध्ये या नर्सरीला भेट देत असतात। तुम्हीही कधी ह्या रोडने जात असाल तर तुम्ही या नर्सरीला नक्की भेट द्या, कारण ही नर्सरी खूप मोठी आहे। आपण आता पाहूया की या नर्सरीमध्ये कोणकोणत्या प्रकारची झाडे आहेत। श्री नर्सरी मुंबई गोवा हायवेला लागून असलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मोठी नर्सरी। मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हा आहे मुंबई गोवा हायवे। या मुंबई गोवा हायवेला लागूनच पिंगोळी ते कुडाळपासून अवघ्या 2.5 किलोमीटरच्या अंतरावर ही नर्सरी वसलेली आहे। या नर्सरीमध्ये बऱ्याच प्रकारची फळझाडे, फुलझाडे तसेच विविध प्रकारची इंडोर झाडांच्या अनेक व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील। 2 वर्षांनी मी या नर्सरीला परत भेट देत आहे। 2 वर्षापूर्वी मी कॉलेजला असताना या नर्सरीला प्रथम भेट दिली होती। नर्सरी विजिट या प्रोग्राम अंतर्गत मी या नर्सरीला पहिली भेट दिली होती। तेव्हा आणि आता या नर्सरीमध्ये खूप बदल झालेले आहेत, कारण मुंबई गोवा हायवेचे काम सुरू असल्यामुळे या नर्सरीचे जे मालक आहेत त्यांना या नर्सरीच्या रचनेमध्ये खूप बदल करावे लागले। तुम्ही याआधी कधी या नर्सरीला भेट दिली असेल तर तुम्हाला लक्षात येईल की या नर्सरीमध्ये किती मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत। या नर्सरीचे जे मालक आहेत अजित माडेश्वर काका यांनी आपल्या नर्सरीमध्ये अनेक वस्तूंचा कल्पकतेने वापर केलेला असून त्यांच्या मते आपल्या घराजवळील जे गार्डन आहे त्याचं सुशोभीकरण करण्यासाठी खूप खर्च करण्याची आवश्यकता नसते। आपण काही गोष्टींचा कल्पकतेने जर वापर केला तर अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही तुमच्या घराजवळील जे गार्डन आहे ते फुलवू शकता। तुम्ही या नर्सरीला व्हिजिट दिली की तुम्हाला समजून जाईल की त्यांनी कशा प्रकारे आपल्या कल्पकतेचा वापर करून गार्डनिंग अगदी कमी खर्चात कशी करता येईल याचं एक सुंदर उदाहरण त्यांनी दाखवून दिलेलं आहे। इथे तुम्ही पाहू शकता की विविध प्रकारचे पाम आहेत, त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी इथे तुम्हाला पाहायला मिळतील। या नर्सरीमध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे टोपारीचे विविध स्ट्रक्चर पाहायला मिळतील। मोठी वाढणारी जी झाडं आहेत जशी की फळझाडे वगैरे त्याचा हा सेक्शन वेगळा आहे। हा सेक्शन आहे त्याच्यामध्ये आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, चिकू असेल, जांभूळ असेल, लिंबाची वेगवेगळ्या व्हरायटी असतील, अशा प्रकारची झाडे आहेत ती या सेक्शनमध्ये ठेवलेली आहेत। या नर्सरीमध्ये आंब्याच्या ज्या रेग्युलर व्हरायटी आहेत त्याच्याबरोबरच ATM म्हणून एक स्पेशल व्हरायटी आहे। त्याच्यामध्ये ATM म्हणजे एनी टाईम मँगो। या झाडाला वर्षातून 3 ते 4 वेळा आंबे आहेत ते धरत असतात। तुम्ही आताही पाहू शकता की या झाडावर मोहर आलेला आहे आणि बारीक बारीक कैऱ्या आहेत त्या धरायला सुरुवात झालेली आहे। दुसरा जो आता आपण सेक्शन पाहणार आहोत
तो म्हणजे शोभिवंत झाडे आणि फुलझाडे. या नर्सरीमध्ये तुम्हाला ठराविक अंतरावर रचनात्मक पद्धतीने बोनसाय ठेवलेले पाहायला मिळतील. नर्सरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झुंबर असतील, वॉलआउट असतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. लकी बांबूचे कलेक्शन आहे. ही काही सक्युलंट प्रकारातली झाडे आहेत. घराच्या आतमध्ये ठेवता येतील अशातली काही झाडे आहे तीही इथे आपल्याला पाहायला मिळतात. यातली बहुतांश झाडे आहेत ती कमी सूर्यप्रकाशामध्येही जगू शकतात. विविध प्रकारचे डेकोरेटिव्स दगड असतील, कुंड्या असतील, वॉलआउट असतील ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबरच प्लॅस्टिकच्या विविध प्रकारच्या कुंड्या आहेत त्याचंही मोठं कलेक्शन या नर्सरीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. हे काही सुपारीची झाडं आहेत ती इथे ठेवलेली आहेत. घराबाहेरचे जे आपलं गार्डन असतं ते सजवण्यासाठी जी झाडं लागतात त्याचंही मोठं कलेक्शन या नर्सरीवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबरच आंब्याच्या असतील, काजूच्या असतील विविध व्हरायटी आहेत त्याही तुम्हाला या नर्सरीमध्ये इथे पाहायला मिळतील. या काही फुलझाडांच्या व्हरायटी आहेत त्या तुम्ही पाहू शकता इथे. डेकोरेटिव्ह पद्धतीने केलेल्या वॉशरूमची व्यवस्था तुम्ही इथे पाहू शकता. माझ्या
कॅमेऱ्याच्या माध्यमातून मला जेवढ्या गोष्टी टिपता आल्या त्या मी आपल्यासाठी दाखवल्या. पण तुम्ही स्वतः एकदा या नर्सरीला नक्की भेट द्या, कारण ही नर्सरी म्हणजे शोभिवंत झाडांचे एक भांडारच आहे. तुमच्या आजूबाजूला असलेल्या शोभिवंत झाडांच्या नर्सरींची नावे व पत्ता मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. शक्य झाल्यास आपण नर्सरी व्हिजिटच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या नर्सरी आहेत त्या एक्सप्लोअर करू. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रपरिवाराला ही व्हिडिओ नक्की शेअर करा व गार्डनिंग विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी गार्डनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.